लहान मुलांचे हेअर कटिंग करताना शक्यतो त्यांची मान सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता ही जी माझी क्लायंट आहे छोटीशी, तर हिला नेक स्ट्रेट ठेवत नव्हती, त्यामुळं मला सारखी तिची मान हलवावी लागत होती. तर अशा प्रकारे मान हलवून केसांची लेंथ चेक करायची, नाहीतर एक बाजू लहान आणि एक बाजू मोठी होण्याची दाट शक्यता असती. लहान मुलांचे हेअर कटिंग करताना ह्या गोष्टींच्याकडं आणि त्यांना त्यांचे कान किंवा त्यांचे कुठले डोळ्याच्या पापण्या आयब्रो कट होत नाही आहेत ना, ह्या गोष्टीकडं सुद्धा लक्ष द्यायचं. दुसऱ्या हातात जेव्हा आपल्या कात्री असते, ती कात्री त्यांना कुठं रुतत नाही ना, कुठं टोचत नाही ना, तर ह्या गोष्टीकडं पण लक्ष द्यायचं, कारण की ह्यामुळं इजा होऊ शकते. हेअर कटिंग करताना एकदम शांतपणे हेअर कटिंग करायचं आणि पेशन्स ठेवून, म्हणजे तुमच्यात तेवढी ताकदच पाहिजे लहान मुलांचं हेअर कटिंग करताना, की त्यांच्या प्रत्येक मोमेंटकडं लक्ष देत देत आपल्याला हेअर कटिंग करायचं असतं आणि त्यांना पटकन हेअर कटिंग करून हवं असतं. कारण की खूप मुलांना केस कट करताना खाज येते किंवा खूप हालचाल करायची सवय असते, तर तेव्हा आपला स्पीडसुद्धा व्यवस्थित ठेवून त्यांना कुठली इजा होणार नाही आणि हेअर कटिंगही केसं छान कापता येईल हे बघायचं आहे. हेअर कटिंग करताना, लहान मुलांचं हेअर कटिंग करताना त्यांचे पालक जे येतात, तिचे आई किंवा वडील, त्यांना विचारूनच आपण हेअर कटिंग करायचं आहे की तुम्हाला किती लेंथ ठेवायची आहे हेअर कटिंगची, आणि त्यानंतरच आपल्याला हेअर कटिंग करायचं आहे. तर इथं मी हेअर कटिंग करत असताना सारखी सारखी ती मुलगी मान हलवतीये आणि त्यामुळं मला ती मान तिची परत ॲडजस्ट करून मला हेअर ग्रोथ चेक करावी लागत आहे. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुढचा हेअरकट कसा वाटला तोही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार, बाय बाय.